कोकण किनारपट्टीवर सध्या मच्छीमार आणि खवय्ये दोघांच्याही नजरा आकाशाकडे लागल्यात। कारण जून महिना अर्धा संपत आला तरी अपेक्षित पाऊस झालेला नसल्यानं मच्छीमार तसेच खवय्यांमध्ये नाराजी दिसते। समुद्रातील माशांची पैदास वाढावी यासाठी 1 जून पासून 2 महिन्यांची मासेमारी बंदी लागू करण्यात आली आहे। या काळात मोठ्या बोटी जात नसल्या तरी किनाऱ्यावरून पाग आणि गळच्या सहाय्याने पारंपरिक मासेमारी सुरू असते। मात्र यंदा पाऊस लांबल्याने समुद्रात चढणीचे मासे अद्याप आलेले नाहीत। त्याचबरोबर पाऊसच नसल्यामुळे ओहोळ वगैरे अजूनही कोरडेच आहेत। त्यामुळे मासेमारी बंदीचे 17 दिवस उलटूनही मच्छीमारांना अपेक्षित मासे मिळत नसल्याचं चित्र आहे। चढणीच्या माशांअभावी बाजारातही ताज्या माशांची आवक कमी झाली असून खवय्यांचाही हिरमोड झालाय। अशा पद्धतीने मासेमारी करताना दिसत असले तरी त्यांच्या पदरी मात्र काहीच मिळत नसल्याने खवय्यात नाराजी दिसते। समुद्रात तांबोशी, गुंजली असे किनारपट्टीवर मासे मिळतात। त्याचबरोबर कोकणी माणसाला जेवणासोबत माशाचं सार मिळावं यासाठी कोकणी माणसाची पावसाळ्यात 2 महिने धडपड असते। आता मच्छीमार, मासे विक्रेते आणि खवय्ये सर्वांनाच दमदार पावसाची प्रतीक्षा लागली आहे। कारण पाऊस पडल्याशिवाय चढणीच्या माशांची आवक वाढणार नाही आणि पारंपरिक मासेमारीलाही वेग येणार नाही।